आता आम्ही गरीब राहिलेलो नाही, आम्ही आता श्रीमंत झालो आहोत. आमच्याकडे 2 बैल आहेत, एक काळा एक पांढरा. अरे वा, मग क्या बात आहे. ए मला सांग, तुम्ही त्यांना बांधून वगैरे कुठे ठेवता? कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला? पांढऱ्याला. पांढऱ्याला गोठ्यात बांधतो. आणि काळ्याला? गोठ्यातच. त्यांना असं पाणी प्यायला वगैरे कुठे घेऊन जातात? कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला? काळ्याला. काळ्याला नदीवर. आणि पांढऱ्याला? त्याची लय नाटक बाई. सोमवार नदीवरच. त्यांना खायला काय देता? कुणाला, काळ्याला की पांढऱ्याला? पांढऱ्याला. त्याला गवत. आणि काळ्याला? काय गवतच. काय नाटक लावले रे? हा, तेच तेच सांगतोयस.